हे घ्या बॅग नंबर 1 है ना, बॅग नंबर 2 एक भाईला एक तुला, दोघांना गिफ्ट। आम्ही आलो नाही म्हणून ना। हां, डायरेक्ट सुरत टू मुंबई आम्ही आलेलो आहे। किती वाजले? रात्रीचे 10 वाजले। चला पण वाट बघते फ्रेश होऊन। चला, काजलनी मस्त आंघोळ बिंगोल केली ट्रेनमध्ये। काय चला शूज काढूया। आणि आता काय काय आणलंय सुरत वरून या 2 बक्सेमध्ये काय आहे? आधी बसा जरा, पाणी बिनी प्या। क्या बात आहे, नवीन चादर बिदर घातलेली आहे। दिलो काय बाबू, काय करते तू? कुठे होती तू पापी ते? हा बघा आमची जुलूशानी आहे। पप्पी देते। तू बॅग काढ तुझी। बघा बॅग काढायचंच विसरलो मी। तुझी बॅग काढ। येस पकडा। ही पण बॅग बघा किती वजन आहे। बापरे, वजन आहे ना? वजन आहे। चल काचेत बस। तर अशा प्रकारे आमचा सुरत टू मुंबई ब्लॉग संपलेला आहे का नाही का बघायचं आहे अजून? बघायचं आहे, सर्व बघायचं आहे भाई। अजून बघायचं आहे थोडा। बस हा पाणी पिया। ते बघ ही नेसून गेली होती ना ती साईडला आम्ही, आणि साईड पर्स ठीक आहे। तर आता आम्ही तुम्हाला सर्व शॉपिंग दाखवू। एक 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 काजल काढ। आणि आम्ही 2 पिशव्या घेतले कारण एकाला उचलायला नाही जमणार ना एकामध्येच। तर इथे बघा हे काय आहे, हे काय आहे सांग मम्मी? मॅक्सी। हे मॅक्सच्या 4 आणलेले आहेत ठीक आहे। आपण 4 त्यासोबतच इकडे बघ मम्मी काय आणलेलं आहे। हे बघ हे सर्वात जास्त वजन होतं। टॉवेल। हे टॉवेल आपल्या होमस्टेसाठी आणि कलरफुल आणले। त्यावेळी व्हाईट कसे पहिले असेच पाहिजे होते है ना, असेच पाहिजे होते। आणि हे टोटल काय ते 6-8 आहेत वाटतं, 6 काय 8 आहेत, 8 पीस आहेत। ठीक आहे भाई तुम्हाला बाकी किती वजन आहे बघा। आणि त्यानंतर आम्ही आणलेलं आहे हे बघा काय आहे, ओपन करून बघ काय असेल हे। साड्या। पिक्चर आहे बघा पुढे। पिक्चर मध्ये कोण आहे? हे आहे नाईट सूट आहे ते। हा, पॅन्ट दाखव जरा इकडे फिरव बघूया ते। एवढे हा एका सेट मध्ये होते पूर्ण। वर्षभर आता काजल घालेल। काजल काय तू पण घालायचं एक कॉपी कधीतरी। टेन्शन नाही। हा रात्रीचा घालायचा। आणि बाहेर पण घालून जाऊ शकतो, म्हणजे रात्रीचं पटकन बाहेर गेलो काय झालं तर पॅन्ट आणि टी शर्ट आहे। हे बघ हे चांगले आहेत ना, असे घालतात ना असे कोण कोणती मुली घालतात बा असे एकदम व्यवस्थित। म्हणजे शर्ट पॅन्ट कसे असते लेंगा आणि ते हे चांगले आहेत ना। म्हणजे मॅक्सी काय सारखे मॅक्सी ते पण छान आहेत। आता सुरत वरून आले, वाटलं पाहिजे ना सुरत वरून जाऊन आली आहे। आणि आता भाईच्या अंगावर सर्व। आणि इथे बघा ही साडी जरा ओपन कर। थांब काजल ती साडी बघू दे जरा मम्मीला। भाई कशी वाटते साडी? छान आहे। कोणासाठी गेस करा जरा उघड आणि भाईला दाखव, जरा उघडून दाखव। भाई कशी वाटली? सुरतची स्पेशल साडी आणलेली आहे मी ताईसाठी। हा अशी नाही भाई नाही ताईसाठी। हे बघ अशी ताईसाठी पण भाईला लावून त्याचं शालू बिलू आणि त्याचं हे बघ ना जरा। ही धावारी ही धावारी आहे। हा तर ताईला मी रिक्वेस्ट करणार आहे की ताई मला धावारी नेसून धावारी नेसा। आणि भाई क्वालिटी कशी वाटते? शिवायला पाहिजे ती। हा ती शिवायला पाहिजे। भाईला हात लावून नको। ज्या पॅटर्न भाई ठेवा खाली। त्या पॅटर्न मध्ये ती शिवू शकते। कधी जाणार ताईकडे घेऊ? ताईकडे जाणार लवकरच आता आम्ही। कशी वाटते? एकदम चकचकीत ना? मस्त आवडेल ना ताईला भाई? आवडेल। बेस्ट। बाबूसाठी आता कन्फ्युज झालं की बाबूची हाईट किती आहे, बरोबर ना? आणि इथे बघा मी जे ताईसाठी साडी आणली आहे ती एका वेगळ्या शॉप मधून आणली आहे, कारण इकडे आपल्या या होलसेल शॉप मध्ये आपल्याला सर्व असं बघा बंडल घ्यायला लागतो। तर एकदम चांगल्या दुकानात गेलो होतो नियर बायच मी, आणि तिकडून ही एकदम असं सुंदर साडी ताईसाठी घेऊन आलो कारण मला ती खूप आवडली। आणि आता दुसरं काहीतरी दाखव काय आणलंय हे खाली झालं काय? बापरे एक माणूस जायला आतमध्ये एवढे मोठे। त्यानंतर बघा पूर्ण बोचका आणलेला आहे।
आणि या साड्या बघ कसल्या रेग्युलर साड्या आहेत मम्मी, हे 6 आहेत 6. हा. ठीक आहे, हे आपल्या त्याच आपल्या ब्रँडचे आणलेले आहेत आपण. आणि 1 2 3 4 5 6. ठीक आहे, हे तुम्हा दोघांना रेग्युलर घालण्यासाठी आहे. अच्छा. ठीक आहे, दोघांनी घालायचे ते, हा. दोघांनी नेसायचे नाही. दोघांनी नेसायचे, नेसायचे. काढायचे घालायचे आणि मग नेसायचे. तर हे बघ बोच काय पूर्ण ते नंतर नंतर तुम्हाला आता हे मम्मी आणि काजल तुम्हाला दिसेलच. आता त्यानंतर आता निघतो आहे टॅडँग टॅडँग. हे छान आहे. हे पण मस्त आहे. हे पण बघ, हे बघ ज्या मुली नेसले आहेत बघ ना, पैठणी काय हे म्हणतात? पैठणी फॉर्म आहे हा. आणि सेमी पैठणी म्हणतात त्याला. हे जेव्हा तू सिल्क उघडशील ना मम्मी, जे प्रत्यक्ष तू कोणती साडी उघडशील तर उघड ना, उघडायचं असेल तर. नको. एक कलर आहे ना, 2 साड्या. हा. सेम पण- कलर वेगळे, प्रिंट सेम आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो मम्मी, तुला आणि काजलला ना एका दिवशी रोज सेम सेम घालून दाखवायचे मला. ते ब्लाऊज पण शिवली पाहिजेत ना. हा, ब्लाऊज शिवून म्हणजे तेच सांगतोय, ह्याच्यातले 6 आहेत ना, तर असे वेगळे. आणि पण ह्याच्यातली आम्ही एक साडी काजलच्या बहिणीला गिफ्ट करणार आहे. चालेल. है ना काजल, तू सांग तुझ्या बहिणीला कोणती आवडेल ह्याच्यातली. ही काळी भेटली आहे का आपल्याला? खाली आली ब्ल्यू आहे आहे, ब्ल्यू ब्लू आहे ना. कलर आहे. डार्क ब्ल्यू आहे. ठीक आहे, ते नंतर डिसाईड कर. आणि हे असे साड्या आपण आणलेल्या आहेत. आणि अजून काय आणलेलं दाखव भाई, मस्त ना. आणि आणलेल्या आहे इकडे रॉयल साड्या, हे 4ची बघा मम्मी, कशी वाटते तुम्हाला? काय वाटलं, ताईला आणला की तुला आणि काजलला नाही घेणार मी? संपला विषय, संपला. तिकडे बघा. संपलं. हा, आणि इथे बघा हे कशा वाटतात त्या साड्या मम्मी? छान वाटतात आहे. मस्त ना, म्हणजे नेसली ना तुम्ही लोकांनी की एक नंबर वाटेल. भाई कशी वाटतात हे पदर बिदर, कसे वाटतात हे? मस्त आहे. चालू सारखे ना. 4 आहेत ना. एक हा हा घेऊया हा, आपण. एक आपण एक आम्ही तिकडच्या तिकडेच. आता आम्ही तुम्हाला सांगत नाही. गिफ्ट गेली. हा, पण आम्ही तुम्हाला सांगत नाही, आम्ही तिकडेच एक आपले ओळखीचे आम्हाला भेटले, तर त्यांना मी माझ्यातर्फे त्यातली 4 मधून एक साडी मी त्यांना माझ्यातर्फे गिफ्ट दिली. ठीक आहे, तर 3 आणलेले आहेत. गिफ्ट दिलीस मग मस्त. ठीक आहे, मी म्हटलं का तर मला तुला सांगायचं आहे की एक तुला घ्यायची आहे, एक काजलला घ्यायची, आणि तिसरी कोणाची आहे मग ती? कोणाची आहे? कोणाची तिसरी आवडली तुम्हाला ती? आवडली. बर्थडेला मेकअप नाही घालणार आहे. हा, ह्याच्यातली एक पहिली काजल नेसणार आहे कोणती तरी बर्थडेला. ठीक आहे, ब्लाऊज शिवायला जायचं आता उद्या. आणि तिसरी कोणाची ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेल आणि जर सांगेलच. तर अशा प्रकारे आमची सर्व शॉपिंग झालेली आहे. आणि सुरतमधून काय आणलं, तर सुरतमधून जे स्पेशालिटी आहे सुरतचे, जे साड्या आणि कपडे, तर ते सर्व आणलेले आहेत. आता येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला आमच्या घरातल्या महिला एकदम मस्त सुंदर आणि टापटीप दिसतील आणि एकदम टकाटक दिसतील. बरोबर, मस्त आहे साड्या. आवडल्या ना. तर अशा प्रकारे ब्लॉग संपलेला आहे. तुला आवडल्या सर्व? तुला कोणती आवडली काजल? तू कोणती नेसणार आहेस? काजलला कोणती नेसू दे मम्मी ह्याच्यात बर्थडेला? कोणती पण घेऊ दे. सर्व चांगले आहेत ना. हा. कोणते पण घे, सगळे घेतले तरी चालेल. हां, त्याच्यात काय एवढं. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग संपलेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय. हां.